गुड मॉर्निंग स्टुडंट्स. या सेशनमध्ये आपण MST-CET 2022 ची क्वेश्चन करतोय फ्रॉम द लेसन ड्युअल नेचर ऑफ मॅटर अँड रेडिएशन. टोटल 25 क्वेश्चन आहेत. क्वेश्चन नंबर 1 पासून मी इथे स्टार्ट करतोय. क्वेश्चन आधी तुम्ही रीड करून घ्या. ओके. सी क्वेश्चन नंबर 1. In photoelectric experiment, stopping potential was measured to be V1 and V2. Okay, with an incident light of wavelength lambda and lambda 2. फिजिक्समध्ये नेहमी नाही का मेजॉरिटी ऑफ क्वेश्चनमध्ये असा सिनेरिओ असतो की दोन केसेस दिलेले असतात. दोघांचे फॉर्म्युलेज लिहा, ऑटोमॅटिकली तुम्हाला आन्सर मिळतं. आता इथे पहा, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की इन्सिडंट एनर्जी म्हणजे वर्क फंक्शन प्लस राहिलेली जी एनर्जी असते ती असते कायनेटिक एनर्जी. बरोबर. म्हणजे जो फोटॉन पडतोय तो एकतर बाहेर काढण्यासाठी वापरला जातो फोटॉनची एनर्जी, प्लस राहिलेली एनर्जी कायनेटिक एनर्जीच्या फॉर्मॅटमध्ये वापरली जाते. आता आपण फ्रिक्वेन्सीला C डिवाइड बाय लॅम्डा पण लिहू शकतो. सो इन्सिडंट एनर्जी इज ॲक्च्युली hc बाय लॅम्डा, दॅट इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस कायनेटिक एनर्जी. ओके. काय म्हणतात की स्टॉपिंग पोटेन्शियल ना, हा स्टॉपिंग कायनेटिक एनर्जीच्या जागी आपण E इंटू स्टॉपिंग पोटेन्शियल असे लिहू शकतो. हा पण एक फॉर्म्युला जो की तुम्हाला माहिती पाहिजे. इन्सिडंट एनर्जी इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस कायनेटिक एनर्जी, बट त्या कायनेटिक एनर्जी म्हणजे जो इलेक्ट्रॉन निघालाय ना विथ सम कायनेटिक एनर्जी, त्याला स्टॉप करण्याचं काम हे स्टॉपिंग पोटेन्शियल करतं. सो स्टॉपिंग पोटेन्शियलचं जे वर्क असतं, पोटेन्शियल इज डिफाइंड ॲज अमाऊंट ऑफ वर्क पर युनिट चार्ज. सो वर्क डन इज डिफाइंड ॲज पोटेन्शियल इंटू चार्ज. सो जेवढी कायनेटिक एनर्जी आहे ना तेवढं वर्क करायला लागणार आहे आपल्याला. सो वर्क डन शुड बी इक्वल टू स्टॉपिंग पोटेन्शियल इंटू चार्ज ऑन इलेक्ट्रॉन. सो वर्क डन इज इक्वल टू स्टॉपिंग पोटेन्शियल इंटू चार्ज ऑन इलेक्ट्रॉन. ओके. तर हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती असला पाहिजे. आता बघा, ते म्हणतात की इन्सिडंट वेवलेंथ इज लॅम्डा, सो hc बाय लॅम्डा इज इक्वल टू फाय. ओके. प्लस स्टॉपिंग पोटेन्शियल जो आहे ना तो आहे V1. ओके. सेकंड केसमध्ये जो वेवलेंथ आहे ना तो आहे लॅम्डा बाय 2. मग 2 जातो वरती. ओके. वर्क फंक्शन तर तेवढंच असणार आहे, ते काही बदलण्याची गरज नाहीये. आणि जो स्टॉपिंग पोटेन्शियल आहे तो V2 आहे. आता विचारण्यात काय ते पहा, द व्हॅल्यू ऑफ V2 इज इक्वल टू व्हॉट. V2चा व्हॅल्यू आपल्याला ते विचारतात. काय करा, हे जे दोन इक्वेशन तुम्हाला इथे दिसतात बरोबर, या दोन्ही इक्वेशनला एक तर मायनस करा, सबस्ट्रॅक्ट करा, ओके, डिवाइड करा, काही करा, बट जस्ट आपल्याला V2चा व्हॅल्यू इथे शोधायचा आहे. आता या दोन इक्वेशन सोबत केलं काय पाहिजे, तर हे तुम्हाला समजेल याच्यावरतून, ऑप्शन्सवरतून. ऑप्शनमध्ये कोण आहे आणि कोण नाहीये नाही का, याच्यावरनं तुम्हाला हे समजेल. आता ऑप्शनमध्ये मला hc बाय लॅम्डा कुठे दिसतच नाहीये, हे तुम्हाला समजतं का? याचा अर्थ hc बाय लॅम्डाला तुम्ही ऍक्च्युली इलिमिनेट केला पाहिजे. सो मी पहिल्या इक्वेशनला ना 2 नी मल्टिप्लाय करतोय, 2 नी. ठीक आहे. आणि या दोघांना जर का मी मायनस केलं तर हे कॅन्सल होतील. 2 फाय इथे 0 राहील. 2 फाय मायनस ऑफ फाय इज फाय ओनली. ओके. प्लस 2ev1 ओके मायनस e इंटू V2. E इंटू V2 तिकडे गेला. E इंटू V2 इज इक्वल टू 2ev1, this 2ev1 plus this phi. ओके. सो V2चा फॉर्म्युला बनतोय 2ev1 प्लस phi डिवाइड बाय हा e इकडे येऊन डिवाइड होणार आहे. e विल गेट कॅन्सल. सो V2 इज 2v1 प्लस phi बाय e. आहे का असा 2v1 प्लस phi डिवाइड बाय e. डन. क्वेश्चन नंबर 2. de Broglie wavelength of electron moving in a nth Bohr orbit of radius r is equal to what. तेव्हा बोरचा एक पॉस्ट्युलेट आहे, ओके, की इलेक्ट्रॉन जो मूव्ह करतो nth ऑर्बिटमध्ये, तर त्याचा अँग्युलर मोमेंटम म्हणजे mvr इज इक्वल टू nh डिवाइड बाय 2π. असा एक फॉर्म्युला आहे. आता हे कशासाठी लागणार आहे माहिती का, कारण की डी ब्रॉग्ली वेवलेंथ काय कॉन्सेप्ट आहे मॅटर वेव्हचा. एखादा मॅटर म्हणजे समजा इलेक्ट्रॉन ज्याला की मास आहे, तो विथ v वेलोसिटी जर का मूव्ह करत असेल, v या वेलोसिटीने जर का तो मूव्ह करत असेल, ओके, तर त्याच्यासोबत एक वेवलेंथ पण असोसिएटेड असते. अँड वेवलेंथ इज गिवन बाय, त्या वेवलेंथला आपण डी ब्रॉग्ली वेवलेंथ म्हणतो. व्हॅल्यू ऑफ दॅट वेवलेंथ इज गिवन बाय h डिवाइड बाय मोमेंटम. करेक्ट. सो h डिवाइड बाय मोमेंटम म्हणजे mv. सांगा बरं, डी ब्रॉग्ली बोर्स पॉस्ट्युलेट वरतून mvचं व्हॅल्यू काय लिहू शकता तुम्ही, nh डिवाइड बाय 2πr. किती? nh डिवाइड बाय 2πr. मग तो 2πr जातो वरती.
एच एच कॅन्सल. सो आन्सर शुड बी 2πr डिवाइड बाय एन. आहे का असं? 2πr डिवाइड बाय एन. मे बी ऑप्शन नंबर डी असेल तो. ओके, 2πr डिवाइड बाय एन हा आपला इथे आन्सर असणार. चलो पुढे जातो. क्वेश्चन नंबर 3 रीड करा. In photoelectric emission experiment, stopping potential for a given metal is V naught. Okay, when a radiation of wavelength lambda naught is used. If radiation of wavelength 2 lambda naught is used, okay, then the stopping potential will be what? असा क्वेश्चन आहे. ठीक आहे, चला आता पाहू. परत सांगतो मी, 2 केसेस दिलेत, दोघांचे इक्वेशन लिहा, आन्सर ऑटोमॅटिकली मिळून जाईल. मी एक काम करतो, इन्सिडेंट एनर्जी म्हणजे Hc डिवाइड बाय लॅम्डा. ओके, फोटोइलेक्ट्रिक एक्सपेरिमेंट, स्टॉपिंग पोटेन्शियल फॉर अ गिवन मेटल इज V नॉट वेन द रेडिएशन ऑफ वेवलेंथ लॅम्डा नॉट इज युज्ड. हे पहा, लॅम्डा नॉट एवढा वेवलेंथ आपण टाकतोय. सो इन्सिडेंट एनर्जी इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस कायनेटिक एनर्जी असते, आणि त्या कायनेटिक एनर्जीला आपण E इंटू V नॉट असं लिहू शकतो. हे मी क्वेश्चन नंबर 1 मध्ये पण एक्सप्लेन केलं की E इंटू V नॉट का लिहितो आपण कायनेटिक एनर्जीला. बरोबर, हा झाला पहिला फॉर्म्युला. ओके, आता याच्यानंतर जर का वेवलेंथ 2 लॅम्डा नॉट वापरला, हे पहा Hc डिवाइड बाय 2 लॅम्डा नॉट. आता वेवलेंथ जर का 2 लॅम्डा नॉट वापरला तर जो स्टॉपिंग पोटेन्शियल आहे ना, तर तो किती आहे? लेट अस से फॉर एक्झाम्पल V आहे, जो की आपल्याला शोधायचा आहे. आता जर का तुम्ही आन्सरमध्ये पाहाल ना, तर आन्सरमध्ये कोण नाहीये, ऑप्शन पहा, कोण नाहीये? फाय नाहीये, फाय वर्क फंक्शन नाहीये. सो सरळ सरळ या दोन्ही इक्वेशनला मायनस करून टाका तुम्ही. पहिल्या इक्वेशनवरून दुसऱ्या इक्वेशन मायनस करतो मी. ओके, सो Hc डिवाइड बाय लॅम्डा नॉट मायनस Hc डिवाइड बाय 2 लॅम्डा नॉट इज इक्वल टू 5 विल गेट कॅन्सल. सो EV नॉट मायनस EV, मला V शोधायचं आहे बरं, तुमच्या माहिती दिसतं. आता इथे 2 आणि इथे पण 2 लिहितो. ओके, सो 2 लॅम्डा नॉट 2 लॅम्डा नॉट कॉमन, 2 Hc मायनस Hc इज Hc ओनली. करेक्ट. सो हा जो EV नॉट आहे, ओके, खैर त्याला EV नॉटला EV नॉट मायनस ऑफ EV, हा मायनस EV तिकडे जाऊन प्लस EV. ओके, दॅट इज इक्वल टू EV नॉट, ओके, मायनस ऑफ Hc डिवाइड बाय 2 लॅम्डा नॉट. E डिवाइड होतो इकडे येऊन, असा ऑप्शन दिसतो का पहा बरं, V नॉट मायनस Hc बाय 2E लॅम्डा नॉट. पहा ऑप्शन नंबर बी दिसतो मला असं. करेक्ट. हा झाला आपला क्वेश्चन नंबर 3. नेक्स्ट क्वेश्चन पहा, क्वेश्चन नंबर 4. इफ पोटेन्शियल डिफरन्स यूज टू ॲक्सेलरेट इलेक्ट्रॉन इज डबल्ड. पोटेन्शियल डिफरन्स डबल करतोय. बाय व्हॉट फॅक्टर डज द डी ब्रॉग्ली वेवलेंथ असोसिएटेड विथ इलेक्ट्रॉन्स विल चेंज. बघा आता काय, डी ब्रॉग्ली वेवलेंथ असोसिएटेड विथ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन आहे जो मूव्ह होतोय विथ वेलोसिटी V. ओके, म्हणजे त्याचा मोमेंटम mv आहे. तर अशा इलेक्ट्रॉनचा डी ब्रॉग्ली वेवलेंथ असतो h डिवाइड बाय इट्स मोमेंटम. आता होतं काय की तो जो इलेक्ट्रॉन जो जातोय ना, मूव्ह होतोय ना, तर इथे जो पोटेन्शियल लावलेला आहे आपण, त्याच्यामुळेच तो इथे अट्रॅक्ट होऊन सम वेलोसिटीने मूव्ह होतोय. करेक्ट. आता त्यांचं म्हणणं असं आहे की तो जो व्होल्टेज आहे, तो व्होल्टेजच डबल करण्यात आला. कसं वर्क करतं पहा. ओके, व्होल्टेज इज डिफाइंड ॲज अमाऊंट ऑफ वर्क डन पर युनिट चार्ज. मग जो वर्क केला ना तुम्ही ज्या चार्जवरती, तो वर्क इज गिवन बाय व्होल्टेज इंटू चार्ज. आता जो काही वर्क या व्होल्टेजने या चार्जवरती केलेला आहे, तर तो वर्क हा कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होतो. ठीक आहे. सो कायनेटिक एनर्जी इज गिवन बाय व्होल्टेज इंटू चार्ज. आता जर का तुम्ही व्होल्टेज डबल करायचं ठरवलं ना, तर वेलोसिटी ही √2 टाइम्स होईल, कारण की √2 टाइम्सचा स्क्वेअर हा डबल होतो. पहा ना, व्होल्टेज डबल केला म्हणजे ही साईड डबल, तर ही पण साईड डबल झाली पाहिजे. आता ही साईड डबल होण्यासाठी मास तर तेवढाच राहणार आहे. सो वेलोसिटी √2 टाइम्स झाली पाहिजे. इथे पहा, वेलोसिटी ही √2 टाइम्स वेलोसिटी अशी झाली पाहिजे. ओके, सो जर का तुम्ही पोटेन्शियल डबल केला, इथे जो व्होल्टेज लावला तो डबल केला, तर वेवलेंथ हा 1/√2 टाइम्स होईल. सो वेवलेंथ इज डिक्रीज्ड टू 1/√2 टाइम्स. करेक्ट ना, 1/√2 टाइम्स आधीचा वेवलेंथ. डन. क्वेश्चन नंबर 5.
इलेक्ट्रॉन ऑफ मास m विथ डी ब्रॉगली वेवलेंथ लॅम्डा फॉल्स ऑन द टार्गेट. हे पहा इलेक्ट्रॉन आहे, जसं की मास m आहे. ओके, एका टार्गेटवरती तो पडतोय. मी रिपीट रीड करतो. इलेक्ट्रॉन ऑफ मास m विथ डी ब्रॉगली वेवलेंथ लॅम्डा फॉल्स ऑन द टार्गेट. द कट ऑफ वेवलेंथ इज इक्वल टू. थोडंसं क्वेश्चन आणखीन व्यवस्थित दिला पाहिजे होता. कसं असं सांगतो पहा. इलेक्ट्रॉनचा जो मास आहे, ओके, तो m आहे. डी ब्रॉगली वेवलेंथ लॅम्डा आहे. आता आपल्याला माहिती डी ब्रॉगली वेवलेंथ म्हणजे h डिवाइड बाय मोमेंटम. करेक्ट. तर मी एक काम करतो, मोमेंटमला तिकडे घेऊन जातोय. सो मोमेंटम इज इक्वल टू h डिवाइड बाय लॅम्डा. दोन्ही साईडला स्क्वेअर करीन. m स्क्वेअर v स्क्वेअर इज इक्वल टू h स्क्वेअर डिवाइड बाय लॅम्डा स्क्वेअर. एक मास इकडे टाकीन. सो mv स्क्वेअर इज इक्वल टू h स्क्वेअर डिवाइड बाय m इंटू लॅम्डा स्क्वेअर. दोन्हीकडे हाफ करतो. सो हाफ mv स्क्वेअर इज नथिंग बट एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन. हे समजलं. आता ही इलेक्ट्रॉनची जी एनर्जी आहे ना, म्हणजे इलेक्ट्रॉन जो त्या सरफेसवरती पडतोय, ओके, हाय व्हेलॉसिटीवाला इलेक्ट्रॉन ज्यावेळेस तो सरफेसवरती पडतो तर त्यावेळेस एक्सरे जनरेट होते. ओके, इलेक्ट्रॉन पडल्यानंतर जे रेडिएशन्स निघतात, ओके, त्याला एक्सरे बोलतो आपण. एक्सरेचं हे बेसिकली असं वर्किंग असतं. मग त्या एक्सरेचा वेवलेंथ ते विचारतात आपल्याला ॲक्च्युली. हे असं पूर्ण थोडंसं व्यवस्थित डिटेलमध्ये त्यांनी द्यायला हवं होतं. ओके, तर ही झाली एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन. आता मी इथे लिहू एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन जी आहे ही कन्वर्ट होणार आहे एक्सरेमध्ये. आता एक्सरेची एनर्जी किती असते? h इंटू फ्रिक्वेन्सी किंवा hc डिवाइड बाय लॅम्डा, वेवलेंथ ऑफ एक्सरे. कट ऑफ वेवलेंथ विचारलाय ना, म्हणजे लाईक वेवलेंथच तर विचारलाय एक्सरेचं, बरोबर. सो एक्सरेचा वेवलेंथ जातो तिकडे. हे पहा, पहिले तर हे h आणि हा h स्क्वेअरवाला h कॅन्सल. सो कट ऑफ वेवलेंथ इज इक्वल टू 2mc लॅम्डा स्क्वेअर डिवाइड बाय h. हे समजलं आहे का? पहा, 2mc लॅम्डा स्क्वेअर डिवाइड बाय h. ऑप्शन नंबर सी आपल्या इथे आन्सर असणार. क्वेश्चन नंबर 6. कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज ट्रिपल, देन डी ब्रॉगली वेवलेंथ असोसिएटेड विथ इट कसं चेंज होईल? क्वेश्चन नंबर 6 रीड करतो आम्ही. मला हे सांगा की इलेक्ट्रॉनचा कायनेटिक एनर्जी म्हणजे हाफ mv स्क्वेअर आणि डी ब्रॉगली वेवलेंथ म्हणजे आपल्याला माहिती आहे h डिवाइड बाय मोमेंटम असतो. मला सांगा कायनेटिक एनर्जी जर का ट्रिपल करायची असेल तर वेलॉसिटीला √3 टाइम्स करायला लागेल. √3चा स्क्वेअर इज 3 टाइम्स, नाही का, ट्रिपल होईल तेव्हा. आता वेलॉसिटीला जर का तुम्ही √3 टाइम्स केला तर डी ब्रॉगली वेवलेंथ हे 1/√3 टाइम्स ओरिजिनल. 1/√3 टाइम्स ओरिजिनल वेवलेंथ असा होईल. सिंपल. चलो नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 7. An electron accelerated through potential difference V passes through uniform transverse magnetic field and experience a force F. हे बघा, आता काय कॉन्सेप्ट आहे? एक मॅग्नेट आहे, जसं की नॉर्थ पोल इथे आणि एका मॅग्नेटचा साऊथ पोल आहे. या मॅग्नेटचा जो साऊथ पोल आहे तो असेल इकडे कुठेतरी आणि या मॅग्नेटचा जो नॉर्थ पोल आहे तो इकडे कुठेतरी असेल. तर इथे ना सध्या मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती अशी असते, नॉर्थ पोलवरतून कुठे? साऊथ पोलवरती. करेक्ट. आता तुम्ही जस्ट असं इमॅजिन करा की तुम्ही जिथे बसलात, ओके, तो जो रूफ आहे तिथे नॉर्थ पोल आणि फ्लोअर जो आहे तो साऊथ पोल आहे. सो मॅग्नेटिक फील्ड अशी आतमध्ये जाते ना, तर अशी मी ड्रॉ केलेली आहे. आता व्ह्यू थोडासा चेंज करतोय. असं समजा की मी वरतून बघतोय, ओके. सो वरतून जर का मी बघीन तर तुम्हाला मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती अशी क्रॉस दिसेल, म्हणजे अशी खाली जाते, नाही का, अशी दिसेल. आता या मॅग्नेटिक फील्डमध्ये, ओके, आपण एक इलेक्ट्रॉनचा बीम सोडलेला आहे. पहा काय बोलतात. अँड इलेक्ट्रॉन ॲक्सेलरेट थ्रू पोटेन्शियल व्ही पासेस थ्रू अ युनिफॉर्म ट्रान्सवर्स मॅग्नेटिक फील्ड. इलेक्ट्रॉन जो आहे ना तो या मॅग्नेटिक फील्डमधून असा जातोय. ओके. आता मॅग्नेटिक फील्ड लाईक डाऊनवर्ड आहे, बरोबर, रूफ वरतून फ्लोअर वरती, आणि इलेक्ट्रॉन जो जातोय तो सरळ जातोय. ठीक आहे, म्हणजे मॅग्नेटिक फील्ड याला असं परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये ऍक्ट होतं. तर आता पहा की किती वेलॉसिटीने जातो हा क्वेश्चन आहे. त्यांनी असं दिलं आहे, नाही का, की पोटेन्शियल हा व्ही आहे. व्ही पोटेन्शियलनी ॲक्सेलरेट केला आपण.
So potential is defined as work done per unit charge. So work done is defined as charge into potential. So एवढं वर्क आपण इलेक्ट्रॉनवरती केलं आहे. सो जो काही वर्क तुम्ही करता इलेक्ट्रॉनवरती तो कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होतो. इलेक्ट्रॉनचा चार्ज इज ई अँड व्होल्टेज इज व्ही. डन. सो मला इथे वेलोसिटीचा फॉर्म्युला शोधायचा आहे. सो 2ev डिवाइड बाय m. Velocity of electron is under root of 2ev divided by m. This is the velocity of electron. सो एवढ्या वेलोसिटीने इलेक्ट्रॉन बेसिकली चालला जातोय तिथून. पुढे काय म्हणतात पहा, इफ ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल इज इन्क्रीज टू 2v. ॲक्च्युली याची गरज नव्हती कदाचित. ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल जो आहे ना तो 2v केला म्हणजे डबल केला. मला सांगा पोटेन्शियल जर का डबल केला तर वेलोसिटी किती √2 टाइम्स होईल की नाही. √2 टाइम्स पोटेन्शियल डबल केला रे, पण तो तर रूटमध्ये आहे. सो वेलोसिटी विल बिकम √2 टाइम्स. एवढंच लक्षात ठेवा फक्त सध्या की वेलोसिटी ही √2 टाइम्स पुराणी वेलोसिटी, नंतरची वेलोसिटी इज √2 टाइम्स पुराणी वेलोसिटी. ओके. आता विचारतात काय, द इलेक्ट्रॉन इन द सेम मॅग्नेटिक फील्ड विल एक्सपिरियन्स अ फोर्स. बघा, इलेक्ट्रॉन ज्यावेळेस मॅग्नेटिक फील्डमध्ये जातो तर त्याच्यावरती एक फोर्स ॲक्ट होत असतो अँड दॅट फोर्स इज गिवन बाय QV क्रॉस B. म्हणजे QVB साइन थिटा. Q म्हणजे चार्ज ऑन इलेक्ट्रॉन, V म्हणजे वेलोसिटी ऑफ इलेक्ट्रॉन, B म्हणजे मॅग्नेटिक फील्ड, साइन थिटा. थिटा तर 90 डिग्री या पर्टिक्युलर केसमध्ये. सो जो फोर्स आहे ना तो फोर्स वेलोसिटीला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. आता मग मला तुम्ही हे सांगा इथे की वेलोसिटी जर का √2 टाइम्स होत असेल तर डेफिनेटली फोर्स पण √2 टाइम्स होईल. सिंपल. ऑप्शन नंबर सी करेक्ट ना. पहा ना, वेलोसिटी नंतरची वेलोसिटी ही आधीच्या वेलोसिटीच्या √2 टाइम्स होते. √2 टाइम्स होते वेलोसिटी. सो याचा अर्थ असा आहे की फोर्स पण √2 टाइम्स होणार आहे. ओके. सो ऑप्शन नंबर सी आपल्या इथे करेक्ट चॉईस असणार आहे. क्वेश्चन नंबर 8. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी दिली आहे गेस. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी फॉर मेटल इज 15 × 10⁻14. लाईट ऑफ वेवलेंथ 6000 एंगस्ट्रॉम युनिट फॉल्स ऑन द मेटल सरफेस. ओके. तर काय म्हणतात की इमिट होईल की नाही असा विषय. हे पहा, एनर्जी इन्सिडंट इज hc/λ. h व्हॅल्यू इज 6.63 × 10⁻34. c म्हणजे वेलोसिटी ऑफ लाईट इज 3 × 10⁸ डिवाइड बाय वेवलेंथ 6000 दिला आहे. 6000 मीन्स 6 × 10⁻7 एंगस्ट्रॉम युनिट. हे 3 0 आणि 10⁻10 हे कॅन्सल होऊन 10⁻7 बनलेला आहे. सो दिस इज द इन्सिडेंट एनर्जी. हे पहा, या दोघांचा प्रोडक्ट हा 20 होतो. सो 20/6 कराल ना, यू विल गेट अगेन 6.6. किंवा डायरेक्टली असं करूया आपण, 3 1 3 2 6 2 1 2 3.31. So answer should be 3.31 into 10⁻19 जूल. हा वरती जाईल आणि कॅल्क्युलेशन असं बनतं. एक मिनिट, मी काही रॉंग केलं नाही. ठीक आहे, चलो. मला वाटतं हा वेवलेंथ दिला ना तर ॲक्च्युली फ्रिक्वेन्सी काढायला हवी होती. हे एनर्जी वगैरे काढण्याची गरज नव्हती. मी ॲक्च्युली क्वेश्चन व्यवस्थित वाचला नाही. ओके. तर पहा, वेवलेंथ दिला तर फ्रिक्वेन्सी काढा. सिम्पल, खूपच सोपं आहे. सो आपल्याला माहिती वेवलेंथ इंटू फ्रिक्वेन्सी हा सी असतो. सो फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू सी डिवाइड बाय वेवलेंथ. सो फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू, ओके, वेवलेंथ इज 6 × 10⁻7. सो हा बनतो 0.5. दिस 0.5 इंटू 10⁻15 बनतो. याला आपण असं लिहू शकतो 5 × 10⁻14. बरोबर. एवढी इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी आहे. बट थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी 15 × 10⁻14 आहे. याच्यापेक्षा फ्रिक्वेन्सी जास्त असेल तर बाहेर निघेल, बट कमी असेल तर नाही निघणार. सो आपला जो फ्रिक्वेन्सी आहे तो कमी आहे. ओके, विल नॉट बी इमिटेड. सो इलेक्ट्रॉन बाहेरच नाही निघणार ना मग या केसमध्ये. चलो नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 9 पाहायचं आपल्याला आता. मॅक्सिमम वेलोसिटी ऑफ इलेक्ट्रॉन, फोटो इलेक्ट्रॉन इमिटेड बाय मेटल सरफेस इज V. ओके. Charge and mass of photoelectron is denoted by E and M respectively. Then the stopping potential is given by. सोपा क्वेश्चन आहे एकदम. हे पहा, एखाद्या सरफेसवरून जो इलेक्ट्रॉन बाहेर निघालेला आहे, करेक्ट, त्याची वेलोसिटी, मास हे m आहे आणि वेलोसिटी ही v आहे. सो त्याची कायनेटिक एनर्जी 12 mv² एवढी असणार आहे. आता या इलेक्ट्रॉनला जर का थांबवायचं असेल तर तुम्हाला एक स्टॉपिंग पोटेन्शियल, एक निगेटिव्ह प्लेट लावायला लागेल समोर. ओके, जो की त्या इलेक्ट्रॉनला रिपेल करेल आणि त्या इलेक्ट्रॉनला थांबवेल.
आता आपल्याला ही एक गोष्ट माहिती आहे की एनर्जी इलेक्ट्रॉनची जर का हाफ mv² असेल तर तेवढंच वर्क स्टॉपिंग पोटेन्शियलनी पण केलं पाहिजे, मग जाऊन तो इलेक्ट्रॉन थांबेल. नाउ इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज डिफाइंड एज अमाउंट ऑफ वर्क डन पर युनिट चार्ज. सो वर्क डन इज डिफाइंड एज पोटेन्शियल इंटू चार्ज. तुम्ही सरळ सिंपल असं लक्षात ठेवायचं की एखादा चार्ज ओके जर का एका पॉईंटवरतून दुसऱ्या पॉईंटवरती गेला जिथे की पोटेन्शियल डिफरन्स इज व्ही, सो तो चार्ज इंटू दॅट पोटेन्शियल डिफरन्स यांचा जो प्रोडक्ट आहे ओके तर तेवढा वर्क त्या चार्जवरती झालेला असतो. ठीक आहे. आता मला काय म्हणायचं की वर्क डन बाय पोटेन्शियल, वर्क डन बाय इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज नथिंग बट व्ही इंटू चार्ज. चार्जला मी इथे ई लिहितो. आता हा जो वर्क केलेला आहे ना या पोटेन्शियलने, हा उलटा डायरेक्शन रिव्हर्स वर्क आहे, म्हणजे थांबवण्यासाठीचा वर्क आहे. दोन टाईपचे वर्क असतात. समजा इथे पॉझिटिव्ह लावला असता ना आपण तर तो त्याला अट्रॅक्ट केला असता, म्हणजे हा वर्क काय केला असता त्याची वेलोसिटी वाढवला असता, बरोबर. पण त्याच्याकडे ऑलरेडी वेलोसिटी आहे, सो ती थांबवण्यासाठी आपल्याला रिव्हर्स वर्क करायला लागेल, करेक्ट. बट वर्क डनचा फॉर्म्युला क्लिअर आहे. चार्ज इंटू पोटेन्शियल केला तर वर्क डन निघतो. हे दोघे एक्झॅक्टली मॅच झाले पाहिजे. सो ते आपल्याला काय विचारतायत, स्टॉपिंग पोटेन्शियल विचारतात ना, म्हणजे व्ही विचारतात. ई तिकडे जाऊन डिवाइड होईल. सो mv² डिवाइड बाय 2 इंटू ई इज दी स्टॉपिंग पोटेन्शियलचा व्हॅल्यू. हा व्ही म्हणजे वेलोसिटीचा व्ही आहे काय. ओके, पहा बरं ऑप्शन नंबर सी आहे का, mv² डिवाइड बाय 2 इंटू व्ही. क्वेश्चन नंबर 10. फोटॉन आहे ज्याची की फ्रिक्वेन्सी दिली आहे, तर एनर्जी विचारतात. एनर्जी म्हणजे एच इंटू फ्रिक्वेन्सी. एच इज 6.63 इंटू 10⁻34. व्हॉट इज फ्रिक्वेन्सी 10⁻12 मेगा हर्ट्स, नाही का. मेगा याचा अर्थ 10⁻6 अगेन. काय म्हणतो हा पहा, दिस 10⁻18 ओके -34 प्लस 18 हा बनतो 16 बनतो का. ओके 6.63 इंटू 10⁻16 बनतो आय गेस, नाही का, -16 सॉरी. ओके, आता याला आपल्याला इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये कन्वर्ट करायचं, नाही का. इलेक्ट्रॉन व्होल्ट हे तर जूल आहे. फोटॉनची एनर्जी एवढी आहे, पण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की 1.6 इंटू 10⁻19 जूल म्हणजे 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, तर आपल्याला हे शोधायचं की 6.63 इंटू 10⁻16 जूल ओके म्हणजे किती इलेक्ट्रॉन व्होल्ट. करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. सो 1.6 इंटू 10⁻19 जूल हा क्रॉस मल्टिप्लिकेशन इज इक्वल टू, आता हा क्रॉस मल्टिप्लिकेशन किती 6 इंटू क्वेश्चन मार्क होता ना, इंटू आवर क्वेश्चन मार्क, या दोघांचं प्रोडक्ट इज इक्वल टू 6.63 इंटू 10⁻16 ओके इंटू दिस 1 इलेक्ट्रॉन व्होल्टचा इलेक्ट्रॉन व्होल्ट. सो आपला क्वेश्चन मार्क जो आहे दॅट क्वेश्चन मार्क शुड बी इक्वल टू 6.63 इंटू 10⁻16 हे इकडे जाऊन डिवाइड होतं 1.6 इंटू 10⁻19. सो आपला आन्सर काय बनणार पहा, 16 16 4 64 ऑलमोस्ट इक्वल टू 4.14 बनतो. ओके, 4.14 इंटू हा पॉवर जो आहे तो 10⁻3 बनतो इलेक्ट्रॉन व्होल्ट. आहे का असा पहा, ऑप्शन नंबर ए दिसतोय मला असं. ठीक आहे, 10⁻3 इलेक्ट्रॉन व्होल्टला तुम्ही किलो इलेक्ट्रॉन व्होल्ट पण लिहू शकता, किलो इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. पहा 11वा क्वेश्चन. बीम ऑफ इलेक्ट्रॉन ॲट रेस्ट इज ॲक्सिलरेटेड बाय पोटेन्शियल व्ही. ठीक आहे, एक इलेक्ट्रॉनचा बीम आहे, इलेक्ट्रॉन आहे बेसिकली, त्याला व्ही या व्होल्टेजने ॲक्सिलरेट करण्यात आलेला आहे. ओके, इथे प्लस चार्ज लावतो आम्ही, व्ही पोटेन्शियल आहे याच्याने ॲक्सिलरेट करण्यात आलेलं आहे. दिस बीम एक्सपिरियन्सेस अ फोर्स ऑफ एफ इन द युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. ओके, असा एक क्वेश्चन आत्ताच झाला होता. एक मॅग्नेटिक फील्ड लावली आपण इथे, ठीक आहे, जसं की डायरेक्शन हे डाऊनवर्ड आहे, किंवा असं समजा की या पेपरच्या प्लेनच्या आतमध्ये. आता इथून जर का एखादा इलेक्ट्रॉन किंवा एखादा चार्ज जर का जात असेल विथ वेलोसिटी व्ही तर त्याच्यावरती फोर्स ॲक्ट होत असतो. फोर्स ॲक्टिंग ऑन अ चार्ज मुव्हिंग इन अ इलेक्ट्रिक फील्ड मॅग्नेटिक फील्ड इज गिवन बाय क्यू व्ही क्रॉस बी. हा फॉर्म्युला फोर्सचा. किती फोर्स ॲक्ट होतो, क्यू व्ही बी. सो तो जो फोर्स आहे ना तो फोर्स त्याच्या चार्जला प्रोपोर्शनल आहे. जेवढा जास्त चार्ज तेवढा जास्त फोर्स, जेवढी जास्त वेलोसिटी तेवढं जास्त फोर्स, जेवढी जास्त मॅग्नेटिक फील्ड तेवढी जास्त फोर्स. सो तुम्हाला हे समजायला हवं की तो फोर्स हा वेलोसिटीला प्रोपोर्शनल आहे. वेलोसिटी जास्त तर फोर्स जास्त. ओके, क्वेश्चन रिपीट रीड करतो.
अ बीम ऑफ इलेक्ट्रॉन ॲट रेस्ट इज ॲक्सेलरेटेड बाय पोटेन्शियल व्ही. व्ही हा पोटेन्शियल याला ॲक्सेलरेट करतो. दिस बीम एक्सपिरियन्सेस अ फोर्स एफ इन दी मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे ना, हा जो इलेक्ट्रॉन आहे तो फोर्स एक्सपिरियन्स करणार बाय डिफॉल्ट. ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल इज इन्क्रीज्ड टू व्ही डॅश म्हणे, नाही का. हे बघा रे, आपल्याला माहिती ज्यावेळेस इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज डिफाइंड ॲज अमाऊंट ऑफ वर्क डन पर युनिट चार्ज. सो वर्क डन इज डिफाइंड ॲज पोटेन्शियल इंटू चार्ज. सो जो वर्क करतो ना हा पोटेन्शियल, तो किती वर्क करत असतो माहिती का, तो पोटेन्शियलचा व्हॅल्यू इंटू द चार्जचा व्हॅल्यू. आणि हा जो वर्क आहे हा कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होतो. हा पोटेन्शियलचा व्ही आहे, हा वेलोसिटीचा व्ही आहे. पण समजा जर का तुम्ही नाही का पोटेन्शियलच्या जागी ओके आता नवीन पोटेन्शियल लावला, व्ही डॅश एवढा पोटेन्शियल जर का समजा तुम्ही लावला, ओके, तर होईल काय, तर पोटेन्शियल वाढवल्यामुळे किंवा कमी केल्यामुळे जे काही असेल ते वेलोसिटी पण चेंज होईल, कायनेटिक एनर्जी पण चेंज होईल, दॅट मीन्स वेलोसिटी पण चेंज होईल. सिम्पल, करेक्ट. आता पहा, मी असं लिहू शकतो का इथे आधीची वेलोसिटी v1 नंतरची वेलोसिटी v2. हे पहा, आधीच्या वेलोसिटी v1 मुळे जो फोर्स आहे तो f आहे, f1 आहे, आणि नंतरचा जो फोर्स आहे तो v2 वेलोसिटीमुळे फोर्स असेल, करेक्ट. त्याला f2 म्हणतो मी. आता दोघांचा रेशो, आता त्यांनी असं सांगितलं की फोर्स जो आहे ना तो 2f आहे म्हणे, 2f. फोर्स डबल झालाय. आता फोर्स डबल होण्यासाठी वेलोसिटी डबल व्हायला लागते, समजलं ना. वेलोसिटी मुलांना, वेलोसिटी डबल होण्यासाठी डबलचा स्क्वेअर किती, 4 टाइम्स. कायनेटिक एनर्जी 4 टाइम्स व्हायला लागते. तर कायनेटिक एनर्जी 4 टाइम्स तेव्हाच होईल जेव्हा ही पण साईड 4 टाइम्स होईल. म्हणजे व्होल्टेज हे 4 टाइम्स ॲक्ट झालं पाहिजे. आता समजलं. सो आधीचा व्होल्टेज बाय नंतरचा व्होल्टेज इज 1/4. नंतरचा व्होल्टेज शुड बी 4 टाइम्स. ऑप्शन नंबर डी आन्सर आहे. अदरवाईज तुम्ही हे डिवाइड वगैरे करून पण करू शकता, बरं मॅथमॅटिकली पण करू शकता, बट नॉर्मली जस्ट नंबर्स आहेत, नंबर्सचे कॅल्क्युलेशन्स आहेत. सो मी असं आत्ता जसं सांगितलं तसंही तुम्ही करू शकता. ठीक, पहा क्वेश्चन नंबर 12th सम. वर्क फंक्शन फॉर मेटल ए बी सी आर गिवन. ओके, तर ते असं म्हणतात की एवढा वेवलेंथ पडलाय, बरोबर, तर कोणत्या केसमध्ये इलेक्ट्रॉन बाहेर निघेल म्हणे. पहिले तर आपण ना याची व्हॅल्यू काढू एनर्जीची. HC डिवाइड बाय लॅम्डा इज द इन्सिडेंट एनर्जी. H इज 6.63 इंटू 10 to the power -34. C इज 3 इंटू 10 to the power 8. लॅम्डा म्हणजे वेवलेंथ जो की 4100 एमस्ट्रॉंग युनिट मीन्स 10 to the power -10 आहे. -10 वरती गेला तर 18 बनतो. 18 आणि -34 हे जर का कॅल्क्युलेशन कराल तर हे 16 बनतं, 10 to the power -16 बनतो. ठीक आहे. इथे जर का 3 झिरोज, लाईक इथे 1000 आहे ना, हे इथे पॉईंट दिलं तर इंटू 1000 करायला लागेल खाली. मग तो 1000 वरती गेला तर 10 raised to power -19 बनेल तो. आन्सर काय म्हणला माहिती का, 6.63 इंटू 3 इंटू 10 to the power -19 डिवाइड बाय 4.1. एवढी एनर्जी आहे त्या फोटॉनची. पण इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये एनर्जी काढली पाहिजे. सो जूलला इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये कन्वर्ट करण्यासाठी 1.6 इंटू 10 to the power -19 नी डिवाइड करायला लागतं. बिकॉज 1.6 इंटू 10 to the power -19 जूल इज इक्वल टू इलेक्ट्रॉन व्होल्ट. सो जूल इथे 1 राहिला समजा, आणि हा इकडे जाऊन डिवाइड झाला. सो जूल इज इक्वल टू 1/1.6 इंटू 10 to the power -19 इलेक्ट्रॉन व्होल्ट. सो जूलला इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर याच्याने डिवाइड करायला लागतं. ओके, तर 10 raised to -19 10 raised to -19 कॅन्सल. ओके, आता काय होतं पहा, तर आपल्याला याची एक थोडीशी ॲप्रॉक्स व्हॅल्यू शोधायची. कारण की ऑप्शन जर का पाहाल तर ऑप्शन 5 आणि 2 तर दूर आहे, बट 1.98 आणि 2 हे थोडंसं जवळ आहे. सो थोडंसं जरा केअरफुली. ओके, आता हा जो मल्टिप्लिकेशन आहे, हा मल्टिप्लिकेशन हा बनतो 20. 6.6 इंटू 3 कराल तर 20 बनतो, ॲप्रॉक्स 20. सो 20 डिवाइड बाय डिनॉमिनेटरमध्ये 1.6 आहे. ओके, 1.6 इंटू 4.1 पण आहे. आता 1.6ला मी जर का 16 लिहिला, किती लिहिला 16. ओके, तर त्या 4.1ला मला 0.41 लिहायला लागेल इलेक्ट्रॉन व्होल्ट. एवढी एनर्जी आहे फोटॉनची. 4चा टेबल, 4 5 20, 4 4 16. सो आपला आन्सर किती आला, 5 डिवाइड बाय 4 इंटू 0.41 कराल, देन यू विल गेट 1.64 येतो आय गेस, नाही का.
बरोबर 1.64 इलेक्ट्रॉन व्होल्ट एवढी एनर्जी त्या फोटॉनची. आता हे कॅल्क्युलेशन कराल ना तर हे ऑलमोस्ट 3 इलेक्ट्रॉन व्होल्टच्या आसपास बनतं काय ते. फोटॉनची एनर्जी एवढी आहे. ॲज अ वर्क फंक्शन ज्याचा 5 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे, म्हणजे 5 इलेक्ट्रॉन व्होल्ट पाहिजे काढण्यासाठी, तो तर काही बाहेर निघणार नाही कारण की आपण देतो 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट. आणि हे दोघेही बाकीचे निघून जातील. ए आणि बी निघेल. ओके, कोण निघेल? ए आणि बी बाहेर निघतील, बट तो सी नाही निघणार बाहेर. ओके, क्वेश्चन नंबर 13. नेक्स्ट क्वेश्चन. uh, 13 मिसप्लेस झालेला ॲक्च्युली, या लेसनचा क्वेश्चन नाही येतो. क्वेश्चन नंबर 14. फॉलोइंग ग्राफ shows variation of stopping potential, okay, corresponding to the frequency of incident radiation. The correct variation is shown in which figure? हे पहा, इक्वेशन लिहितो. स्टॉपिंग पोटेन्शियल आणि फ्रिक्वेन्सीचं व्हेरिएशन विचारतो. मी एक काम करतो, इन्सिडंट एनर्जी म्हणजे वर्क फंक्शन, ओके, प्लस राहिलेली एनर्जी कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होते. सो इन्सिडंट एनर्जी इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस हा जो कायनेटिक एनर्जी आहे ना त्याला आपण EV0 पण लिहू शकतो. करेक्ट. आता पहा, फ्रिक्वेन्सी वाढवली तर स्टॉपिंग पोटेन्शियल पण वाढणार. सिम्पल. मग तुम्ही फ्रिक्वेन्सी वाढवली ना तर हा साईड वाढणार. वर्क फंक्शन तर काही वाढू शकत नाही. सो डेफिनेटली स्टॉपिंग पोटेन्शियल पण वाढणार. पण जेव्हा फ्रिक्वेन्सी ही थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आहे ना तुमच्या माहिती असतं, तेव्हा स्टॉपिंग पोटेन्शियल हे 0 असतो. सो वेन फ्रिक्वेन्सी इज थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, स्टॉपिंग पोटेन्शियलचा व्हॅल्यू 0 असला पाहिजे. स्टॉपिंग पोटेन्शियलचा व्हॅल्यू 0 असला पाहिजे. वेन फ्रिक्वेन्सी इज थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, स्टॉपिंग पोटेन्शियल हॅज टू बी 0. कारण की थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी टाकल्यानंतर इलेक्ट्रॉन जस्ट बाहेर पडलाय. मग जस्ट बाहेर पडलेला थांबवण्याची गरज नाही ना आपल्याला. समजलं का तुम्हाला? किंवा प्युअरली मॅथमॅटिकली जर का सांगायचं झालं, ओके, तर मी याला असं सांगू शकतो. सरळ सरळ लाईनचं इक्वेशन काढू आपण. बघायचं की कशामध्ये ग्राफ आहे. फ्रिक्वेन्सी आणि पोटेन्शियलमध्ये ग्राफ आहे ना, बरोबर. मग याला एक्स कन्सिडर करायचं आणि याला वाय कन्सिडर करायचं. सरळ सिम्पल. करेक्ट. तर आता मी काय करतो पाहू. सो एच इंटू फ्रिक्वेन्सी, ओके, मायनस ऑफ ई इंटू V0 इज इक्वल टू 5 लिहिला मी इथे. 5 इकडे येऊन डिवाइड होईल. एच इंटू लाईक फ्रिक्वेन्सी, ओके, जो काही इन्सिडंट फ्रिक्वेन्सी, बरं, हे μ0 नाही आहे, सॉरी, इन्सिडंट फ्रिक्वेन्सी, डिवाइड बाय 5 मायनस ई इंटू V0 डिवाइड बाय 5 इज इक्वल टू 1. सो एच इंटू फ्रिक्वेन्सी डिवाइड बाय 5 म्हणजे वर्क फंक्शन, जो की एच इंटू थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी असतो. वर्क फंक्शन म्हणजे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीवाल्या फोटॉनचा एनर्जी हा जस्ट बाहेर काढण्यासाठी इनफ आहे, म्हणजे तो वर्क फंक्शन. मायनस ऑफ EV0 डिवाइड बाय वर्क फंक्शन इज अगेन एच इंटू थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू 1. एच विल गेट कॅन्सल. So incident frequency divided by threshold frequency, okay, plus V0 divided by minus of h μ0 by E is equal to 1. आता याला तुम्ही असं रीड करणार आहेत, x by A plus y by B is equal to 1. तुमच्या माहितीसाठी लाईन जर का अशी असेल, x इंटरसेप्ट A असेल आणि y इंटरसेप्ट जर का B असेल, तर लाईनचा इक्वेशन हा x बाय ए प्लस वाय बाय बी इज इक्वल टू 1 असा असतो. याला x आणि याला y आपण असं का म्हणतो याचं रिझन सांगतो मी तुम्हाला. आपल्याला ग्राफ ड्रॉ करायचा होता फ्रिक्वेन्सी आणि स्टॉपिंग पोटेन्शियलमध्ये, बरोबर. तर इनिशियल इक्वेशन जर का पाहाल तर इन्सिडेंट एनर्जी इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस लाईक कायनेटिक एनर्जी, ज्याला की आपण ई इंटू स्टॉपिंग पोटेन्शियल लिहितो. सो फ्रिक्वेन्सी वाढवली तर एनर्जी जास्त दिली, म्हणजे स्टॉप करणे पण अवघड आहे. म्हणजे स्टॉपिंग पोटेन्शियल फ्रिक्वेन्सीवरतीच डिपेंड करेल ना. मग आता या दोघांमध्ये डिपेंडंट कोण आणि इंडिपेंडंट कोण हे हा विचार करायचा. फ्रिक्वेन्सी इज अ इंडिपेंडंट, काही गरज नाही त्याला, कोणाची गरज नाही. फ्रिक्वेन्सी हे इंडिपेंडंट आहे. फ्रिक्वेन्सीवरती स्टॉपिंग पोटेन्शियल डिपेंड करतो. सो जो इंडिपेंडंट असतो त्याला एक्स बोलणार आणि जो डिपेंडंट असतो आपण त्याला वाय बोलणार. सो म्हणून याला एक्स आणि याला वाय असं ट्रीट करतो आपण. सो एक्स बाय ए प्लस वाय बाय बी इज इक्वल टू 1. सो एक्स इंटरसेप्ट इज थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, पहा ना इथे या ग्राफमध्ये एक्स इंटरसेप्ट जो आहे तो थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आहे आणि वाय इंटरसेप्ट जो आहे ना हा वाला पार्ट तो आहे मायनस ऑफ एच म्यू नॉट डिवाइड बाय ई. हे एक्सप्लेन करण्याचं रिझन असं आहे की बाय चान्स जर का वाय इंटरसेप्ट विचारण्यात आला असता तर तो तुम्हाला काढता यावा. राहिला प्रश्न हा लाईन आहे, तर लाईन आहे म्हणून स्ट्रेट लाईन असंच असणार आहे ग्राफ.
करेक्ट ना. कर तर नाही आहे शुअरली, क्लिअरली हे लाईन आहे डबल इंटरसेप्ट फॉर्ममध्ये. आता होतं काय पहा की ज्यावेळेस तुम्ही इनकेस जर का तुम्हाला ग्राफिकल किंवा मॅथमॅटिकल वेमध्ये याचा आन्सर नसेल करायचं, तुम्ही असंही करू शकता. ज्यावेळेस तुमची फ्रिक्वेन्सी 0 आहे बरोबर, इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी, त्यावेळेस इलेक्ट्रॉन बाहेर निघणारच नाही ना. टाकलंच नाही काही तर निघणार पण नाही काही. समजा फ्रिक्वेन्सी तुम्ही वाढवली जरा, पण फ्रिक्वेन्सी वाढून फायदा काय, बाहेरच नाही निघत तो, कारण की थ्रेशोल्ड रीच नाही झाला. ज्यावेळेस तुमचं थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी रीच होतो त्यावेळेस इलेक्ट्रॉन जस्ट बाहेर निघतो, बट जस्ट बाहेर निघालेला परत स्टॉप करण्याची गरज नाही, तो बाहेर निघून स्टॉपच झालेला. सो इथेपर्यंत स्टॉपिंग पोटेन्शियलची काही गरज नाही आहे, 0 आहे. आणि आता जर का फ्रिक्वेन्सी वाढवली म्हणजे एनर्जी वाढवली, इन्सिडेंट एनर्जी, तर तो बाहेर निघून पळतोय पण, मग त्याला स्टॉप करण्यासाठी आपल्याला एफर्ट घ्यायला लागतात. म्हणून आता ॲज फ्रिक्वेन्सी इन्क्रीजेस स्टॉपिंग पोटेन्शियल इथून पुढे वाढला पाहिजे. सो असा हा ग्राफ आहे. इथे प्रॉब्लेम हा आहे की 0 फ्रिक्वेन्सीला पण त्यांनी स्टॉपिंग पोटेन्शियल इथून सुरू केलं लगेच, नाही का, थोडीशी फ्रिक्वेन्सी वाढवली की स्टॉपिंग पोटेन्शियल वाढवलं त्यांनी, समजलं. सो जे की रॉंग आहे इथे टेक्निकली. ग्राफ हा का रॉंग आहे, कारण की हा लिनियर ग्राफ नाही आहे, लाईनचा ग्राफ आहे आपण आत्ता जो पाहिला होता तो. ओके, हे दोघे लिनियर नाहीत म्हणून रॉंग आहेत. क्वेश्चन नंबर 15 करूया मला वाटतं आता. हा क्वेश्चन नंबर 15. लाईट ऑफ 2 different frequencies whose photons have energies, okay, successfully illuminate a metallic surface whose work function is 0.8 electron volt. बरोबर. हे पहा, या एनर्जीचा फोटॉन, ओके, एवढा जर का वर्क फंक्शन असेल, बाहेर निघण्यासाठी एवढी एनर्जी लागणार असेल त्या सरफेसला, तर दोघेही फोटॉन त्याला बाहेर काढतात. विचारलं काय पहा, तर रेशो ऑफ मॅक्सिमम स्पीड ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स विल बी वॉट. इक्वेशन लिहितो मी दोघांचं. इन्सिडेंट एनर्जी इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस कायनेटिक एनर्जी. वेलोसिटीचा रेशो विचारतात, म्हणजे कायनेटिक एनर्जीचा मला वाटतं फॉर्म्युला आपण लिहिला पाहिजे. सो कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू इन्सिडेंट एनर्जी मायनस वर्क फंक्शन. सो पहिल्याची कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पहिल्याचा इन्सिडेंट एनर्जी विच इज 1.3 इलेक्ट्रॉन वोल्ट मायनस पहिल्याचा वर्क फंक्शन इज 0.8 इलेक्ट्रॉन वोल्ट. सेकंड वाल्याचा कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू सेकंड वाल्याचा इन्सिडेंट एनर्जी दॅट इज 2.8 इलेक्ट्रॉन वोल्ट मायनस सेकंड वाल्याचा वर्क फंक्शन. करेक्ट. वरती किती बनतो पहा, मला वाटतं वरती 0.5 इलेक्ट्रॉन वोल्ट बनतो आणि खालती 2 इलेक्ट्रॉन वोल्ट बनतो. मला वाटतं 1/4 बनतो की नाही कॅल्क्युलेशन. हे हाफ एम कॅन्सल. सो V1 स्क्वेअर बाय V2 स्क्वेअर इज 1/4. दॅट मीन्स V1/V2 काय असणार आहे, V1/V2 काय असणार आहे, 1/2 असणार आहे अंडर रूट कराल तर. ऑप्शन नंबर सी. ओके. इफ कायनेटिक एनर्जी ऑफ फ्री इलेक्ट्रॉन इज डबल्ड देन डी ब्रॉगली वेवलेंथ काय चेंज होईल. हे पहा, डी ब्रॉगली वेवलेंथ म्हणजे h डिवाइड बाय मोमेंटम असतो, पण कायनेटिक एनर्जी माहिती आहे आपल्याला हाफ mv स्क्वेअर असतो. कायनेटिक एनर्जी डबल करणे म्हणजे वेलोसिटी √2 टाइम्स करणे. √2 चा स्क्वेअर इज 2. वेलोसिटी √2 टाइम्स कराल ना, तर √2 चा स्क्वेअर 2 झाला तरच कायनेटिक एनर्जी डबल होतो. सो तुम्हाला हे समजायचं की कायनेटिक एनर्जी डबल झाली म्हणजे वेलोसिटी ही √2 टाइम्स झाली. सो मग सांगा बरं, वेवलेंथ काय झाला, 1/√2 टाइम्स ओरिजिनल वेवलेंथ. 1/√2 टाइम्स ओरिजिनल वेवलेंथ. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. Question number 17. In photoelectric effect, kinetic energy of electron emitted from the metal surface depends on what? Einstein's equation clear आहे आपल्याकडे. Incident energy is equal to work function plus kinetic energy. म्हणजे जी एनर्जी दिली ती बाहेर काढण्यासाठी वापरली जाते प्लस राहिलेली कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी कोणावरती डिपेंड करते, क्लिअरली फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड करते. फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन. फ्रिक्वेन्सी वाढवाल तर कायनेटिक एनर्जी वाढणार, सिंपल. बिकॉज वर्क फंक्शन हा कॉन्स्टंट आहे, इंटेन्सिटीवरती बिलकुल डिपेंड नाही करत. 10 फोटॉन पडले काय किंवा 20 फोटॉन पडले काय, एका फोटॉनची एनर्जी तर hν राहते ना शेवटी, आणि एक फोटॉन एकाच इलेक्ट्रॉनला काढतो. करेक्ट. सो जोपर्यंत फोटॉनची एनर्जी नाही वाढणार तोपर्यंत कायनेटिक एनर्जी वाढणार नाही. ओके. क्वेश्चन नंबर 18 पहा. क्वेश्चन नंबर 18 मध्ये काय सांगण्यात येतं आपल्याला. A graph shows variation of de Broglie wavelength, okay, versus 1 divided by √V. What is √V? Where V is the accelerating potential
फॉर 4 पार्टिकल्स PQRS. बाबा हे बरे, इथे एक प्लेट लावली आपण. ओके, कशासाठी लावली माहिती का? PQRS असे 4 चार्जेस आहेत. ॲज्युम करतो की निगेटिव्ह चार्जेस आहेत. यांना अट्रॅक्ट करण्यासाठी तिकडे एक प्लेट लावलेली आहे. तो प्लेट काय करतो? यांना अट्रॅक्ट करतो, ॲक्सेलरेट करतो, त्यांना वेलॉसिटी देतो. आणि वेलॉसिटी दिली तर डेफिनेटली आता मोमेंटम येतं, म्हणजे डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ असोसिएट जी असते त्यांच्यासोबत, तर त्याची व्हॅल्यू असते h डिवाइड बाय मोमेंटम. ठीक आहे. पहा, या चारही पार्टिकलचे जे मासेस आहेत हे डिफरंट आहेत. कोणाचं जास्त असेल, कोणाचं कमी असेल. त्यांनी एक ग्राफ दिलाय बरं. ओके, तर आता आपल्याला हे स्टडी करायचं की सर्वात छोटावाला पार्टिकल कोण आहे यातला. जो सर्वात छोटा पार्टिकल असतो, बरोबर ना, तर त्याचा वेव्हलेंथ कसा असतो? मोठा असतो, प्रोव्हाइडेड वेलोसिटी सगळ्यांची सेम असेल तर. आणि इथे विषय पण तोच आहे की वेलोसिटी सर्वांची सेम आहे की नाही हे पण आपल्याला थिंक करायला लागणार, बरोबर. तर आपण एक सरळ सिंपल फॉर्म्युलाच डिराईव्ह करून टाकूया. आता जो काही पार्टिकल आहे त्यांचे मासेस असतील M1, M2, M3, M4. करेक्ट. आपल्याला माहिती इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज डिफाइंड ॲज अमाउंट ऑफ वर्क डन पर युनिट चार्ज. दॅट मीन्स वर्क डन इज डिफाइंड ॲज चार्ज इंटू पोटेन्शियल. करेक्ट. सो हा जो पोटेन्शियल जो काही वर्क करतो ना यांच्यावरती, दॅट वर्क इज कन्वर्टेड इंटू कायनेटिक एनर्जी, अँड व्हॅल्यू ऑफ दॅट कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू चार्ज, व्हॅल्यू ऑफ चार्ज इंटू पोटेन्शियल. ठीक आहे. आता दोन्ही साईडला मी m नी मल्टिप्लाय करेन. हे m²v² बनला इथे, नाही का. सो m²v² इज इक्वल टू हा 2 तिकडे जाऊन मल्टिप्लाय, सो 2 इंटू चार्ज इंटू वोल्टेज इंटू मास. सो mvचा व्हॅल्यू काय बनला? √2 इंटू चार्ज इंटू वोल्टेज इंटू मास. करेक्ट. mv म्हणजे मोमेंटम. आता डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ इज इक्वल टू व्हॉट? h डिवाइड बाय काय सांगा बरं? h डिवाइड बाय √mv. व्हॉट इज mv? 2 इंटू चार्ज इंटू वोल्टेज इंटू मास. हा पॉईंट क्लिअर. आता आपण थोडंसं वाचूया क्वेश्चन परत एक वेळेस. ग्राफ शोज डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ वर्सेस वोल्टेज 1/√2 v इज वोल्टेज. ओके, सेम चार्ज आहे, सगळ्यांचा चार्ज सेम आहे. हे पहा, सगळ्यांचा चार्ज सेम आहे, सगळ्यांवरती वोल्टेज सेम लावला आहे. मग ज्याचा मास कमी त्याचा वेव्हलेंथ जास्त. एक पर्टिक्युलर पॉईंट इथे इमॅजिन करायचा, जसं की आता ही एक लाईन मी इमॅजिन करतोय. ऑन दिस पर्टिक्युलर लाईन वोल्टेजचा व्हॅल्यू काही ना काही असेल ना इथं. फॉर दिस पर्टिक्युलर वोल्टेज M1चा जो वेव्हलेंथ आहे तो आहे एवढा, M2चा जो वेव्हलेंथ आहे तो आहे एवढा, M3चा वेव्हलेंथ आहे एवढा आणि M4चा वेव्हलेंथ हा एवढा आहे. आता ज्याचा वेव्हलेंथ जास्त त्याचा मास कमी, ज्याचा मास कमी त्याचा वेव्हलेंथ जास्त. याचा अर्थ सर्वात जास्त वेव्हलेंथ M4चा असल्यामुळे, बरोबर, मास हा M4चा सर्वात कमी असला पाहिजे. सो स्मॉलर पार्टिकल जो आहे ना, सर्वात स्मॉलेस्ट वन, दॅट इज पार्टिकल नंबर 4, M4. आय होप तुम्हाला हे समजलं असेल. क्वेश्चन नंबर 19. Photoelectric surface is illuminated, okay, successively by monochromatic light of wavelength lambda and lambda by 2. ठीक है. If maximum kinetic energy emitted in first case is 1/3 that of second case, then work function of metal is equal to what? दोन इक्वेशन लिहा सरळ सरळ दोन्ही केसेससाठी. पहिल्या केससाठी पहा, इन्सिडेंट एनर्जी इज hc by lambda, वर्क फंक्शन इज phi, कायनेटिक एनर्जी इज ke. सेकंड केसमध्ये hc बाय लॅम्डाची व्हॅल्यू लॅम्डा बाय 2 आहे नाही का, सो 2 गेला वरती. दिस इज इन्सिडेंट एनर्जी, वर्क फंक्शन तेवढंच राहणार आहे. बट कायनेटिक एनर्जी किती होते म्हणे? द मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी इमिटेड, ओके, इन फर्स्ट केस इज 1/3 दॅट ऑफ इन द सेकंड केस. सेकंड केसमध्ये 3 टाइम्स जास्त आहे. पहिल्या केसची कायनेटिक एनर्जी 1/3 आहे, म्हणजे सेकंड केसची 3 टाइम्स जास्त आहे पहिल्या केसपेक्षा. आपल्याला विचारण्यात काय येतोय पहा, वर्क फंक्शन ऑफ मेटल इज व्हॉट? वर्क फंक्शन विचारण्यात येतोय आपल्याला, वर्क फंक्शन. तर मुलांनो आता काय करू शकतो आपण हे पाहूया. वर्क फंक्शन विचारतात, ठीक आहे. वर्क फंक्शन म्हणजे फाय विचारतात ॲक्च्युली, पण कोण नको इथून. तुम्ही ऑप्शन जर का पाहाल ना, तर ऑप्शनमध्ये हे पाहायचं की कोण नकोय. मला वाटतं इथे ऑप्शनमध्ये कायनेटिक एनर्जी कुठे दिसतच नाहीये. सो मग या इक्वेशनला जर का मी 3नी मल्टिप्लाय करेन आणि मग मायनस करेन समजा, हा पहा सेकंड इक्वेशन याच्या खाली लिहितोय.
तुम्हाला हे डिटेक्ट करता आलं पाहिजे की कोण नको आहे. मायनस करू, मायनस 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 कॅन्सल. 3 into hc by lambda minus 2 into hc by lambda is hc by lambda. 3 phi minus of phi is like 2 phi. 2 तिकडे जाऊन डिवाइड होतो. So phi is equal to what? hc by 2 lambda. So this is the work function hc by 2 lambda. hc divided by 2 lambda. आपला वर्क फंक्शन येतो, बरोबर. क्वेश्चन नंबर 19 होता. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 20 पहा. Photon of energy E ejects photoelectrons from metal surface. एनर्जी ऑफ फोटॉन ई आहे काय. वर्क फंक्शन हे W0. एवढ्या एनर्जीचा फोटॉन पडल्यानंतर पहिले तर वर्क फंक्शन म्हणजे बाहेर काढेल त्याला आणि राहिलेली एनर्जी ही कायनेटिक एनर्जी असेल. ओके. इफ दिस इलेक्ट्रॉन एंटर्स इन टू युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड ऑफ इंडक्शन बी, नाही का, हे बघा मॅग्नेटिक फील्ड इथे लावली आपण. आता हा जो इलेक्ट्रॉन जो बाहेर पडलाय ना, तर तो इलेक्ट्रॉन या मॅग्नेटिक फील्डमध्ये जातोय, समजा विथ वेलोसिटी v जातोय. तर आपण ऑलरेडी शिकलेलं आहे की वेन अ चार्ज मुव्हिंग इन अ मॅग्नेटिक फील्ड, याच्यावरती फोर्स ऍक्ट होतो अँड दॅट फोर्स इज गिवन बाय क्यू व्ही क्रॉस बी, म्हणजे क्यू व्ही बी साइन थीटा. बट साइन 90 आहे कारण की फील्ड ही परपेंडिक्युलर आहे. ओके, परपेंडिक्युलर आहे. सो सर्क्युलर पाथ फॉलो करतो मला, बरोबर ना. लाईक फोर्स असा ऍक्ट होतो इथे या डायरेक्शनमध्ये. आता इथे थोडंसं दाखवणे मला अवघड जाईल. ओके, बट राईट हँड रूल असा वापरायचा असतो आपल्याला की क्यू व्ही क्रॉस बी. सो पहिले आपले 4 फिंगर्स जे आहेत ना, ओके, हे 4 फिंगर्स करायचे वेलोसिटीच्या डायरेक्शनमध्ये. ओके, आणि आपल्या हातातून, ओके, हाताच्या सेंटरमधून दुसरा जो वेक्टर आहे ना, हा सेकंड वेक्टर मॅग्नेटिक फील्ड, तो असं बाहेर निघाला पाहिजे. करेक्ट आहे, जसं इमॅजिन करता आता तुम्ही. आणि आपला जो थंब आहे ना, थंब विल इंडिकेट डायरेक्शन ऑफ दिस क्रॉस प्रोडक्ट. व्ही क्रॉस बीचा जो डायरेक्शन आहे तो थंब इंडिकेट करतो. सो फोर्स जो आहे तो या डायरेक्शनमध्ये ऍक्ट होतो, वेलोसिटीच्या परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये. तुम्हाला माहिती सर्क्युलर मोशनमध्ये वेलोसिटीच्या परपेंडिक्युलर डायरेक्शनमधला फोर्स हा त्याला सर्क्युलर मोशन करायला लावतो. मग हा पण फोर्स ना सर्क्युलर मोशनच करायला लावतो त्याला इथे. सो हा जो फोर्स आहे, दिस फोर्स ऍक्ट्स ॲज अ सेंट्रिपिटल फोर्स mv²/r. ओके, त्या फोर्समुळे तो सर्क्युलर मोशन लाईक कंप्लीट करतो. आता विचारलं काय, रेडियस विचारली. मी म्हटलं ठीक आहे. आता v आणि हा v² वाला v कॅन्सल. सो रेडियस गेला तिकडे. सो रेडियस कॅन बी रिटन ॲज mv डिवाइड बाय qb. हा आहे रेडियस ऑफ दॅट सर्क्युलर मोशन. पण आता या रेडियसमध्ये, रेडियसच्या फॉर्म्युलामध्ये तुम्ही ऑप्शनमध्ये पाहाल तर तुम्हाला वेलोसिटी कुठेच दिसणार नाही. बाकी सगळ्या गोष्टी दिसतील. q म्हणजे e आहे, चार्ज ऑन इलेक्ट्रॉन. बी म्हणजे मॅग्नेटिक फील्ड हा आहे. मास पण दिसेल तुम्हाला, पण वेलोसिटी दिसणार नाही. सो वेलोसिटी मला वाटतं इथून काढली पाहिजे आपण. सो इन्सिडेंट एनर्जी मायनस ऑफ वर्क फंक्शन इज इक्वल टू हाफ mv². ओके, सो 2 into e minus w0 डिवाइड बाय m इज इक्वल टू v². सो वेलोसिटीचा व्हॅल्यू किती बनला, अंडर रूट ऑफ वॉट, 2e minus w0 डिवाइड बाय m. ही गोष्ट टाकून द्या तिकडे वेलोसिटीच्या जागी. सो रेडियसची व्हॅल्यू काय बनली पहा, m/qb. ओके, वेलोसिटी जागी अंडर रूट 2e minus w0, ओके, डिवाइड बाय m होता नाही का. या बाहेरच्या एमला अंडर रूट m लिहू शकतो. एक अंडर रूट m आणि एक अंडर रूट m कॅन्सल. सो रेडियसचा व्हॅल्यू बनतोय हा अंडर रूट m आतमध्ये गेला, 2me minus e0 w0, 2me minus w0 अंडर रूटमध्ये काय. आणि हा जो q इंटू बी आहे ना, q इंटू बी हा बाहेरच राहिला. सो ऑप्शन नंबर बी इथे मॅच होतो. क्वेश्चन नंबर 21. In case of photoelectric emission from certain metal, cutoff frequency is mu, like work function वाला frequency, threshold frequency बोलतो cutoff frequency ला आपण. Okay, radiation of frequency 2 into mu is incident on the metal plate. Then the maximum possible velocity of emitted electron will be what? हे पहा, incident frequency 2 mu आहे, so this incident energy is equal to work function. वर्क फंक्शन म्हणजे h into threshold frequency असतं, बट threshold frequency पण म्यूज बोलतात परत, प्लस कायनेटिक एनर्जी असते. कायनेटिक एनर्जी म्हणजे हाफ mv². हा तिकडे गेला. सो 2h mu मायनस ऑफ h mu इज h into mu इज इक्वल टू हाफ इंटू m इंटू v². 2 मल्टिप्लायमध्ये गेला. सो 2 into h mu डिवाइड बाय मास इज इक्वल टू वेलोसिटीचा स्क्वेअर.
सो व्हॉट इज वेलोसिटीचं व्हॅल्यू हे अंडर रूटमध्ये जातं 2h डिवाइड बाय मास आहे असं कुठे ओके 2h इंटू म्यू डिवाइड बाय मास ऑप्शन नंबर सी आपला इथे आन्सर बनतो ठीक आहे नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 22 when certain metal surface is illuminated with light of frequency mu okay stopping potential for the photoelectric current is Vs आता ज्यावेळेस तुमची इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी म्यू आहे ना वर्क फंक्शन असेल काहीतरी रिमेनिंग एनर्जी इज कायनेटिक एनर्जी बट कायनेटिक एनर्जीला आपण ई इंटू व्ही नॉट पण लिहितो किंवा ई इंटू व्ही स्टॉपिंग पोटेन्शियल असं लिहितो वेन सेम सरफेस इज इल्युमिनेटेड बाय लाईट ऑफ फ्रिक्वेन्सी व्ही बाय 2 फ्रिक्वेन्सी जर का हाफ केली ओके तर त्यांचं म्हणणं असं आहे की स्टॉपिंग पोटेन्शियल हे Vs/4 होतं म्हणे Vs/4 होतं म्हणे देन द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी ऑफ फोटोइलेक्ट्रिक इमिशन इज व्हॉट थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी काढायची आहे या इक्वेशनमध्ये तुम्ही हे पाहिलं पाहिजे की तुम्हाला आता कोण नको आहे मला इथे Vs दिसतच नाही ॲक्च्युली म्हणजे Vs तुम्हाला नको आहे तर या इक्वेशनला तुम्ही 4 मल्टिप्लाय करून टाका बरं 4 विल गेट कॅन्सल आणि या दोन्ही इक्वेशनला मायनस करा कॅन्सल होतो तो हा 2 बनतो ना 2 इंटू एच म्यू मायनस 2h म्यू इज वॉट मायनस ऑफ एच म्यू वर्क फंक्शन -4 वर्क फंक्शन इज -3 वर्क फंक्शन मायनस विल गेट कॅन्सल सो 3 इंटू वर्क फंक्शन इज इक्वल टू h इंटू म्यू बरोबर ना व्हॉट इज वर्क फंक्शन म्हणजे h इंटू थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी h विल गेट कॅन्सल सो थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीचा व्हॅल्यू इज फ्रिक्वेन्सी डिवाइड बाय 3 बनेल सिंपल फ्रिक्वेन्सी डिवाइड बाय काय 3 ऑप्शन नंबर ए हा झाला आपला क्वेश्चन नंबर 22 नेक्स्ट क्वेश्चन नंबर 23 इलेक्ट्रॉन ऑफ मास m and a photon have same energy E हे पहा इलेक्ट्रॉनचा मास m आहे आणि फोटॉनची एनर्जी E आहे दोघांची एनर्जी सेम आहे म्हणे इलेक्ट्रॉन ऑफ मास m and the photon have same energy E आता इलेक्ट्रॉनची एनर्जी म्हणजे हाफ mv² इज इक्वल टू एनर्जी ऑफ फोटॉन ओके डी ब्रॉगली वेव्हलेंथ बद्दल बोलतायत लगेच समजलं पाहिजे की मोमेंटम काढला पाहिजे मग ओके सो मी इथे असं लिहू mv² इज इक्वल टू 2e इथे परत m लिहितो इथे पण m लिहितोय सो m² v² इज इक्वल टू 2 इंटू e इंटू m सो व्हॉट इज mvचा व्हॅल्यू अंडर रूट ऑफ 2 इंटू e इंटू m करेक्ट आता हा आपला मोमेंटमचा व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट केलेला आहे आता विचारतात काय पहा रेशो ऑफ डी ब्रॉगली वेव्हलेंथ असोसिएटेड विथ देम इज इक्वल टू व्हॉट तर इलेक्ट्रॉनचा जो डी ब्रॉगली वेव्हलेंथ आहे दॅट इज h डिवाइड बाय मोमेंटम सो डी ब्रॉगली वेव्हलेंथ ऑफ इलेक्ट्रॉन इज h डिवाइड बाय मोमेंटमचा फॉर्म्युला इज 2e इंटू m असा असला पाहिजे हा इलेक्ट्रॉनचा वेव्हलेंथ झाला काय ठीक आहे ना आता मग फोटॉनचा पण वेव्हलेंथ काढू तेव्हा फोटॉनचा एनर्जी हा hc/λ असतो की नाही सो व्हॉट इज वेव्हलेंथ ऑफ फोटॉन hc डिवाइड बाय e करा दोघांना डिवाइड सो वेव्हलेंथ ऑफ इलेक्ट्रॉन बाय वेव्हलेंथ ऑफ फोटॉन ओके रेशो ऑफ डी ब्रॉगली वेव्हलेंथ ऑफ इलेक्ट्रॉन डिवाइड बाय फोटॉन इज इक्वल टू पहा इलेक्ट्रॉनचा वेव्हलेंथ इज h डिवाइड बाय अंडर रूट ऑफ 2em डिवाइड बाय फोटॉनचा hc डिवाइड बाय e h विल गेट कॅन्सल e हा सर्वात वरती जातो सो वरती राहतो e डिवाइड बाय खालती हा c राहिलाच आहे खालती अंडर रूटमध्ये 2e इंटू m राहतो वरच्या ईला अंडर रूट ई लिहू शकतो आपण सो एक अंडर रूट ई आणि हा कॅन्सल सो आन्सर शुड बी अंडर रूटमध्ये ई वरती आणि खालती 2m आणि c हा बाहेर आहे चेक करा असा काही ऑप्शन असेल तर लाईक मार्क करा हा आहे का ऑप्शन नंबर ए बरोबर ना करेक्ट क्वेश्चन नंबर 24 photoelectric emission takes place from certain metal at threshold frequency mu. If the radiation of frequency double, okay, is incident on the metal plate, maximum velocity of electron will be. हा मला वाटतं हा क्वेश्चन आपण ऑलरेडी केला आता 22 ना सॉरी 21 मध्ये पण बहुतेक सेम होता करेक्ट सो आपला आन्सर काहीतरी ऑप्शन सी आला होता अंडर रूट 2h म्यू बाय m करेक्ट सो अंडर ऑप्शन सी अंडर रूट 2h म्यू डिवाइड बाय m हा रिपीट झालेला क्वेश्चन आहे सो लास्ट क्वेश्चन करतोय आता मी क्वेश्चन नंबर 25 पहा
अकॉर्डिंग टू डी ब्रॉगली हायपोथेसिस, इफ एन इलेक्ट्रॉन ऑफ मास m इज ॲक्सेलरेटेड बाय पोटेन्शियल डिफरन्स v. हे बघा, इलेक्ट्रॉन हा v एवढ्या पोटेन्शियल डिफरन्सनी ॲक्सेलरेट झालेला आहे. ठीक आहे. तर मी इथे असं लिहू की पोटेन्शियल इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज डिफाइंड ॲज अमाऊंट ऑफ वर्क डन पर युनिट चार्ज. सो वर्क डन इज डिफाइंड ॲज पोटेन्शियल इंटू चार्ज. म्हणजे एखादा चार्ज जर का एका पॉईंटवरतून दुसऱ्या पॉईंटवरती गेला ज्याच्यामध्ये पोटेन्शियल डिफरन्स इज v, करेक्ट, म्हणजे चार्जचा पोटेन्शियल व्हीनी चेंज झाला. सो जर चार्जची एनर्जी ना Q इंटू व्ही म्हणजे चार्ज इंटू व्होल्टेज एवढ्याने चेंज होत असते. म्हणजे एवढं वर्क केलं ॲक्च्युली त्या पोटेन्शियलने. सो वर्क डन इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी. सो ही कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट झालेली आहे. मी म्हणलो ओके. तर क्वेश्चन काय पहा पुढे, आपल्याला बहुतेक डी ब्रॉगली वेव्हलेंथ शोधायचं नाही का. तर एक काम करतोय मी, इथे मोमेंटम शोधतोय. डी ब्रॉगली वेव्हलेंथसाठी मोमेंटमच लागतो ना. तर इथे एमनी मल्टिप्लाय करतो, इथे पण एमनी मल्टिप्लाय करतो. सो m²v² इज इक्वल टू 2 इकडे जाऊन मल्टिप्लाय 2 इंटू चार्ज ऑन इलेक्ट्रॉन, ओके, व्होल्टेज जो अप्लाय केलेला आहे तो, इंटू मास ऑफ इलेक्ट्रॉन. सो मोमेंटमचा जो फॉर्म्युला आहे दॅट इज √2 इंटू चार्ज ऑन इलेक्ट्रॉन इंटू व्होल्टेज इंटू मास ऑफ इलेक्ट्रॉन. सांगा बरं, डी ब्रॉगली वेव्हलेंथ ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल टू h बाय मोमेंटम असतो ना. मोमेंटम तर आत्ता काढला आहे आपण, 2 इंटू चार्ज ऑन इलेक्ट्रॉन, व्होल्टेज आणि मास ऑफ इलेक्ट्रॉन. सिमिलरली जर का तुम्हाला डी ब्रॉगली वेव्हलेंथ ऑफ प्रोटॉन काढायचं असेल, बस इथे इलेक्ट्रॉनच्या जागी प्रोटॉनला ठेवलं, सेम ॲक्सेलरेट केलं आणि वेलोसिटी शोधायची आपल्याला, नाही का, वेव्हलेंथ शोधायचं. फॉर्म्युला सेमच बनणार, h डिवाइड बाय मोमेंटम. प्रोटॉनचा मोमेंटम म्हणजे काय, 2 ला 2, चार्ज ऑन प्रोटॉन, व्होल्टेज 9v लावला प्रोटॉनसाठी आणि मास ऑफ प्रोटॉनला मी कॅपिटल M लिहितोय. दोघांना डिवाइड करतो मी, h विल गेट कॅन्सल. सो वेव्हलेंथ ऑफ इलेक्ट्रॉन डिवाइड बाय वेव्हलेंथ ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू चार्ज ऑन प्रोटॉन आणि चार्ज ऑन इलेक्ट्रॉन सेम, कारण की दोघांवरती चार्ज सेम असतो. 2 विल गेट कॅन्सल आणि 9 VV विल गेट कॅन्सल अगेन, करेक्ट. 9m जो आहे तो सर्वात वरती जाणार आणि हा जो m आहे स्मॉल m तो खालतीच राहणार, मास ऑफ इलेक्ट्रॉन. सो वेव्हलेंथ ऑफ इलेक्ट्रॉन डिवाइड बाय वेव्हलेंथ ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू कॉमन अंडररूट m डिवाइड बाय m आणि हा जो 9 आहे 9 बाहेर गेला तो 3 बनतो. चेक करा असं आहे का. देन द वेव्हलेंथ असोसिएटेड विथ इट इज प्रोटॉनची वेव्हलेंथ ना. तर एक काम करतो मी, दोघांना उलटं लिहितोय. सो प्रोटॉनचा वेव्हलेंथ बाय इलेक्ट्रॉनचा वेव्हलेंथ इज इक्वल टू 1 डिवाइड बाय 3 मास ऑफ इलेक्ट्रॉन बाय मास ऑफ प्रोटॉन. सो आता प्रोटॉनचा वेव्हलेंथ काढायचा असेल तर हा इलेक्ट्रॉनचा वेव्हलेंथ तिकडे जाऊन मल्टिप्लाय होतो. तर असं ऑप्शन पहा तुमच्याकडे आहे का. ऑप्शन नंबर A दिसतोय, करेक्ट. तर हा होता पहा ड्युअल नेचर ऑफ मॅटर अँड रेडिएशन 2022ची क्वेश्चन्स होते सर्व. ठीक आहे. सो सेशन जस्ट मी इथे थांबवतोय आता. आय होप तुम्हाला सर्वांना एकदम व्यवस्थित समजलेत सर्व सम्स.